आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। बांदा पोलीस चेकपोस्ट येथे बांदा पोलिसांनी मध्यरात्री मोठी धडक कारवाई केली। ट्रकमधून बेकायदेशीरपणे वाहतूक केली जाणारी तब्बल 1,25,00,000 रुपयांची गोवा बनावटीची दारू पोलिसांनी जप्त केली आहे। या कारवाईत दारू साठा आणि ट्रक असा एकूण 1,36,60,716 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे। त्या प्रकरणी भारत संदीपान जाधव राहणार वाघोली पुणे शहर मूळ राहणार मौजेवाडी जिल्हा बीड याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे। शनिवारी मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास बांदा चेक नाका इथं पोलिसांनी संशयास्पद ट्रकला अडवलं। त्या ट्रकची कसून झडती घेतली असता पोलिसांना आतमध्ये मोठ्या प्रमाणात गोवा बनावटीच्या दारूचे बॉक्स लपवून ठेवल्याचं आढळून आलं। या कारवाईत 1,21,60,716 रुपयांची दारू व सुमारे 15 लाख रुपयांचा ट्रक असा एकूण 1,36,60,716 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला।